तर हाय सर्वांना, कसे आहात? सगळे मस्त आहात ना? तर मस्तच असाल तुम्ही. तर आजच्या वारी सोमवार, तर आजची स्पेशल रेसिपी नाही बरं का. तर आज मला बनवायचं आहे पनीरची भाजी. तर पनीर इथं मी फ्राय करून घेतली आहे थोडीशी. तर मी कोणती प्रत्येक गोष्ट तुम्हाला दाखवली नाही, कारण की त्याच्यात तुम्ही लगेच म्हणता तो असंच केलं पाहिजे, तसं कशाला केली, जेवढं भाजी देत नाही त्याच्यामुळे मी काही दाखवून देत नाही. पण शेवटची भाजी कशी झाली ते नक्की दाखवून. त्याच्यामध्ये मी फक्त ॲड केलेलं आहे हवडी, म्हणजे ते ॲड केले, कारण की घट्ट पाणी आणण्यासाठी कोणी काजू पण ॲड करू शकतो त्याच्यामध्ये. काजू हवडी केली आहे. आता मसाला होतोय, तर त्याला तेलात थोडासा पडतून तिथे चला. आणि इकडं आपले वटाणे शिजत आहेत, मटर, पनीर आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, मी दाखवते कशी झाली भाजी ती. आपल्या अशी पनीरची भाजी झालेली आहे, मस्त अशी पनीरची भाजी हॉटेल मधल्यासारखी झाली, एकदम छान. मटर पनीर अगं ए तिशा, इंजेक्शन दिलंय तरी तू अशी करते वय वय तिशा, बघ इंजेक्शन दिलंय तरी बघ हिचं फरचे पुसायचं कसं चाललं. अय अय ते एवढं टी व्ही लावलं तरी बघा ना, आता काही फरचे पुस चालता येई नाही, आम्ही पडल्यावर काय करायचं. अय तिशा फरचे पुसती. अगं मी पुसते ना. अगं तुला चालता येई नाय, येते का चालता? येते का चलता? तरी पुसायला लागली वय, इंजेक्शन दिलंय बघा आणि तरी हिला लादी पुसायची. दे इकडं चल, मला उशीर झालाय, दीदीला आणायला बघा. आता वाजली 10:45 आणि मला जायचं 11:30 म्हणजे थोडा तर आहे माझ्याकडं, अजून कपडे धुवायचे. दे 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 आता दे बघा, आता कशी करतो बघा. प्रेशा बघ, तर आजचा वारी गुरुवार, तर आज मला उपवास खिचडी बनवतो. तर मस्त अशी खिचडी झालेली आहे माझी होती. तर सर्व झाले, भात वगैरे टाकले. तर आजचा एक किस्सा मी तुम्हाला सांगते थोडासा व्हिडिओ होती. तर मी दुकानात गेले होते, किराणाच्या दुकानात, आणि गेले आणि तशीच बाहेर निघाले मी माझ्या रस्त्याला निघाले. तर एक कुत्रं होतं, तर ना ते माझ्याकडं लेकी वेलवाने बघत होतं. त्याला वाटलं हिच्याकडे बघून, मला हिच्याकडे बघून काहीतरी खायला भेटत म्हणून, तर माझ्या पुढे शेपूट हलवायला लागलं. तर मला ना मुख्य प्राण्यांची लय म्हणजे प्रमाणाच्या बाहेर की होते, म्हणजे मी त्यांच्यासाठी काय पण करू शकते. माझा स्वभाव असा आहे मुख्य प्राण्यांसाठी बरं का, पण जे जे म्हणा, जे कुत्रे म्हणा किंवा मांजर म्हणा, मला त्यांना काय झालं मला जास्त त्रास होतो. आणि त्याला ना थोडंसं शेपटे लागलं होतं, तर ते ना माझ्याकडे खायच्या लालच्याने बघू शकते की मला काहीतरी खायला. तर थांब मी पुढं सांगते, पडणे नकोते, कारण प्रेशाचा पाय दुखतोय है का नाही. जरा आज बरं आहे पाय तिचा. ओ नाही ना ना, कपडे का नाही घातले तू? तर ते ना मला म्हणजे ही मला काहीतरी जेवायला दे, मला काहीतरी खायला दे, हे हिशोबाने बघत होते. तर मी अर्धा तास त्यात आले आणि परत त्याच्यासाठी परत मी मागं गेले दुकानामध्ये, आणि ते माझ्या पाठीच आलं. त्याला माहिती मला देणार काहीतरी, तर त्याला पार्लेजी बिस्किटचा पुडा घेतला आणि अख्खाच्या अख्खा पार्लेजी बिस्किटचा पुडा त्याने खाल्ला. म्हणजे त्याला एवढी प्रमाणाच्या बाहेर भूक लागली होती, म्हणजे मुख्य प्राण्यांना कसं ना भूक लागली तरी सांगता येत नाही. आणि मला ना कुत्र्यांच्या मनातलं काय चाललंय ते सगळं म्हणजे मला जाणवतं, फील होतं मला एक प्रकारे. आता ना झोप घे प्रेशा निवांत. तर चला आपण, आणि ना फॅनचा ना लय आवाज येते. तर ना मला ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची, तुम्हाला असा अनुभव येतो का नाही माहीत नाही, पण मला असा अनुभव येतो. तर ते काय, तर म्हणजे शक्यतो आता मम्मीने मला सांगितलं कालच फोनवरती,
पण काय झालं ते सांगणार नाही मी मी पण झालं थोडंसं फॅमिली प्रॉब्लेमच झालं होता काल नगरला. तर आता प्रिशा बघली झोपली इकडं, प्रांजल पण झोपली निवांत. सकाळी स्कूलला गेली होती तर आता ना मला पूजा मांडायची आणि हे करायचं. फॅनचा आवाज येतोय, फॅनचा आवाज ना काहीतरी झालं आहे त्याला आवाज येतोय सारखा. आणि दोन दिवस झालं मी व्हिडिओकड लक्ष द्यायना, कारण की प्रिशाचा पाय भयंकर दुखत होता, दोन दिवस दुखत होता. तर मी त्याला बर्फाने शेकायचे वगैरे म्हटलं जाऊ दे, आपलं व्हिडिओ काय मेन नाही, आपलं मुलींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर दोन दिवस मी व्हिडिओकड बघितलंच नाही आणि आता तिला बरं वाटते थोडंसं म्हणून मी म्हटलं व्हिडिओ काढावं. तर ना मला ना काही संकट येणार असेल ना तर ना मला आधी दोन दिवस ना डोळे उजवा डोळा आहे ना असं माझा असं उडतो, असं भयंकर उडतो ना. मला वाटतं आता काहीतरी घरात होणार आहे, भयंकर होणार आहे. तर आई मला म्हटल्या नाही का डावा डोळा उडलेला चांगला असतो, पण माझ्यासाठी ना उजवा एकदम डेंजर आहे, भयंकर आहे. मला ना जेव्हा उजवा डोळा उडायला कोणा तेव्हा ना माझं काय ना धडधड धडधड दोन दिवस आधीच उडायला लागतं, कारण मला माहिती माझा उजवा डोळा उडला ना काही ना काही होणारच. तर माझं काल ना दोन तीन दिवस झालं तसं झालं. आणि जेव्हा जेव्हा मला वाईट ऐकलं तर तेव्हा बाहेरच्या लोकांकडून मला ना वाईट बातमी येते कानावरती असंच आहे. तर काय मी तुम्हाला सांगणार नाही. आणि तुम्हाला तर माहिती प्रेशरचं पण दोन दिवस झालं दुखतं आहे, म्हणजे काही ना काही संकेत दाखवतच. तर मला ना दोन दिवस तसं झालं. मम्मीने काल मला अशी डेंजर न्यूज सांगितली, म्हणजे काहीतरी सांगितलं ते माझ्या नाही का धगधग काहीच करायला लागलं. तरी मी स्वतःला सावरलं, शांत बसले, कारण मम्मीने धीर दिला मला. तर मग जाऊ दे म्हटलं काय ते तुम्हाला म्हणजे नाही सांगू शकत, सांगण्यासारखं नाही म्हणून मी नाही सांगू शकत. पण मला असा अनुभव आहे की माझा उजवा डोळा उडला ना तर ना भयंकर मला ना कसं तरी होतं, मला आधीच त्रास चालू होतो. तर तुम्हाला कोणता डोळा तुम्हाला असं जाणवलं आहे का? पण एक खरंच आहे बघ, उजव्या डोळ्याचं रहस्य माझ्या आयुष्यात खरंच जेव्हा उजवा डोळा उडला ना मला ना भीती वाटायला लागते. आता काही कोणती न्यूज मला ऐकायला येईल असं होतं. तर ना सोनं लावल्यावरती पण म्हणजे म्हणतात सोनं लावल्यावरती जातो, पण माझं सोनं लावा काय लावा तो उडल्यावर उडतो. आणि जेव्हा ती ना न्यूज कानावर पडन आणि तेव्हा तू शांत बसतो. आता बघू शकतो दोन दिवस झालं माझा उजवा डोळा उडवायचा, आता तू शांत बसला कारण त्याने मला न्यूज दिली ना म्हणून तू आता शांत बसलाय. आणि जाऊ द्या तुम्हाला होतं का असं माझ्या बाबतीत ते नक्की सांगा. तर त्या कुत्र्याला मी चपाती दिली अर्धा विषय तसंच राहिलं. चपाती म्हणजे भाकरी दिली, भाकरी पण काय म्हणते बिस्किट, बिस्किट दिलं आणि ते कुत्र शांत सर्व आकरचे बिस्किटचा पुडा त्याने तो खाल्ला. आणि मला ना लई भारी वाटलं की बिचाऱ्याला तो भुकेच्या म्हणजे तिथं नीलकंठ म्हणून हॉटेल आहे आपल्या इथंच खाली, तर तो सगळ्यांकडं तिथं नाश्ता सेंटर थोडं इडली तो सगळ्यांकडे बघत होता की त्याला कुणीच दिलं नाही. तर तो मला माझ्याकडे आला, मला भुकेच्याला डोळ्याने बघितलं आणि मला प्राण्यांविषयी खूप म्हणजे खूप प्रेम आहे प्रमाणाच्या फॅन. तर तुम्ही त्याला म्हणजे काही लोक कसे असतात त्याला खायला टाकत नाही, पण त्याला कुठं दगडाने मार, कुठं काय मार, कुठं काठीने मार, हे भयंकर प्रकार कुत्र्यांच्या बाबतीत घडतात. तर तुम्ही त्यांना खायला देत नाही ना, मग त्यांना मारायचं पण हक्क तुम्हाला काहीच दिलेलं नाही. तर खरंच तुम्हाला पण कुठं असेल आजूबाजूला तर खरंच तुम्ही थोडंसं अन्नातला म्हणजे चपातीतला अर्धा तुकडा जरी टाकलं ना तर ते बिचारे खुश राहतील. तर मला लय वाईट वाटलं. तर थोडंसं व्हिडिओ दाखवन तुम्हाला आणि तो बघा. तर चला बाय बाय सर्वांना, आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करा. भेटूया अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. सर्वांनी आपापली काळजी घ्या, व्हिडिओ आवडलेस व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.